तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आपला 𝙬𝙤𝙬𝙯 प्लस न्यू इफेक्ट असा आहे. आणि जर तुम्हाला सुद्धा असा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व विना स्किप करता बघावा लागेल, तेव्हाच तुम्हाला असं सेम व्हिडिओ बनवता येईल. आणि भावांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे मटेरियल मी यूज केलं आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटेल. सिंपली तुम्हाला गुगलवर जाऊन एडिटर गणेश सर्च करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे आपली वेबसाईट भेटेल व नंतर तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओचं थंबनेल बघून त्या थंबनेलवर क्लिक करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला तिथून सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हे सर्व मटेरियल अगदी फ्रीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे तुम्हाला मी सर्व मटेरियल फ्रीमध्ये देत असतो. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा तुम्ही टेलिग्रामवर जाऊन एडिटर गणेश सर्च करा. तिथे तुम्हाला 10,000पेक्षा जास्त फॉलोअर्स असणारा चॅनल दिसेल, तर तिथून तुम्ही जॉईन करून घ्या. आणि भावांनो, जर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करताना काय अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करा. इंस्टाग्राम ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि भावांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये एक मी शेक इफेक्ट आणि बीटमार्कला पासवर्ड दिलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही आपला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला तो पासवर्ड भेटेल. पासवर्ड 3 ते 4 सेकंदचा आहे, त्यामुळे तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला तो पासवर्ड सापडणार नाही आणि नंतर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करचाल की पासवर्ड नाही असं तसं. तर भावांनो, मी पासवर्ड दिलेला आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पासवर्ड दिसेल. आणि पासवर्ड तुम्हाला व्हिडिओच्या राईट साईडला दिसेल, तर हे लक्षात ठेवा. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला बीटमार्क व शेक इफेक्ट पासवर्ड टाकून इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. तर ते असे दिसतील. त्यानंतर तुम्हाला आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर जर तुम्हाला हा फोटो बदलायचा असेल तर सिंपली या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलवर क्लिक करून तुम्हाला तुमचा म्हणजे जो फोटो तुम्हाला ॲड करायचा आहे तो फोटो अशा प्रकारे ॲड करू शकता. त्यानंतर आता तुम्हाला हा फोटोसुद्धा बदलायचा असेल तर सिंपली तुम्हाला या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 1.1 ह्या रेशोमधला फोटो घ्यायचा आहे. जर तुम्ही दुसऱ्या रेशोमधला फोटो घेतला तर तो फोटो बरोबर दिसणार नाही, त्यामुळे तुम्हाला 1.1 ह्या रेशोमध्येच फोटो घ्यावा लागेल. तर सध्या मी काय बदल करत नाही. नंतर तुम्हाला आता थोडं पुढे यायचं आहे. तर बघू शकता इथे जर इथले फोटोसुद्धा तुम्हाला चेंज करायचे असेल तर सिंपली तुम्हाला या लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला असे 3 ग्रुप दिसतील. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही एका ग्रुपवर क्लिक करून पुन्हा एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला सिंपली या फोटोच्या लेअरवर क्लिक करून इथे क्लिक करून तुम्हाला दुसरा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता. त्यानंतर तुम्हाला सेम पद्धतीने दुसरा फोटोसुद्धा असाच बदलून घ्यायचा आहे व तिसरा सुद्धा असाच. तर त्यानंतर आता भावांनो, तुम्हाला हे फोटो बदलायचे तर मी सांगितले. त्यानंतर आता सिंपली तुम्हाला पहिल्या बीटपासून फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथून
इथून तुम्हाला आता सर्व फोटो म्हणजे बीट मार्कनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. तर सिंपल तुम्हाला अशा प्रकारे थ्री डॉटवर क्लिक करून फोटो फुल स्क्रीनमध्ये सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो, मी लवकर सर्व फोटो ॲड करून तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर बघू शकता भावांनो, इथे मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला सिंपली शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. त्यानंतर आता इथून आपल्याला हा पहिला इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पहिल्या फोटोच्या लेअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन जिथून फोटो स्टार्ट झाले तिथे यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट सिंपली त्या फोटोवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट करायचा आहे. तर हा इफेक्ट 2 फोटोला द्यायचा आहे. त्यानंतर एक फोटोमध्ये गॅप सोडायचा आहे व पुन्हा 2 फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता सिंपली अशा प्रकारे पुन्हा एक फोटो गॅप सोडून पुन्हा 2 फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे.